साबुदाणा भिजवतानाचा व्हिडिओ ना खडे लंपास झालो काय माहिती. अंगावर पाणी टाकून ना साबुदाणा भिजवून घ्यायचो. म्हणजे मी रात्री भिजत ठेवलेले. त्याच्यानंतर साबुदाणा ना व्यवस्थित असं मोकळं भिजाकोय तरच खिचडी तुमची बरी जातली. पुढच्या वेळी ना परत भिजवतानाचा व्हिडिओ शूट करून टाकेन. तर नंतर ना कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतले. त्याच्यामध्ये पहिलं ना बटाटो आणि बटाट्यापुरता मीठ टाकून ना तो शिजवून घेतले. मग हे बटाटो शिजल्यावर ना तो बाजूक सारले आणि त्याच्यामध्ये टाकले जिरा, कढीपत्ता आणि मिरची. या टाकून व्यवस्थित परतले. मग हे टाकले साबुदाणा, मीठ आणि साखर. अलगद हातांना खिचडी परतायची. मग हे टाकले दाण्याचा कूट, व्यवस्थित अशी परतून घेतले आणि 2 मिनिटासाठी ना वाफेवर ठेवले. शेवटाक ना अर्ध्या लिंबाचा रस टाकले आणि व्यवस्थित परत एकदा खिचडी परतून घेतली आणि मग हे वरतून कोथिंबीर टाकले. अशी खिचडी ना नक्की करून बघा, भारी लागता. आणि माका ना दह्याबरोबर खाऊक भरपूर आवडतं. तुमका कशी आवडतात आपण माका नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आपली आवडली की नाही तर आपण माका कमेंट करून सांगू विसरू नका. आणि रेसिपी आवडत असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तेवढा नक्की करा. धन्यवाद.